तुम्ही भिना किती मला लढा किती तुम्ही भिना किती मला लढा किती द्या जाईचा तेवढा त्रास द्या जाईचा तेवढा त्रास और किती भी समोर येऊ द्या त्यांना एकदा बस और किती भी तुम्ही भिना किती मला लढा किती तुम्ही भिना किती मला लढा किती द्या जाईचा तेवढा त्रास द्या जाईचा तेवढा त्रास और किती भी समोर येऊ द्या त्यांना एकदा बस और किती भी तुम्ही भिना किती मला लढा किती तुम्ही भिना किती मला लढा किती द्या जाईचा तेवढा त्रास द्या जाईचा तेवढा त्रास और किती भी समोर येऊ द्या त्यांना एकदा बस और किती भी तुम्ही भिना किती